गजेंद्र चौहान यांना मुदतवाढ नाकारण्यात आली आहे. पुण्यातील FTII म्हणजेच फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया याच्या अध्यक्षपदावरून नारळ देण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतला आहे. पुढील आठवड्यात नव्या मंडळाची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. चौहान यांच्यासह कार्यकारी मंडळाचा आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे चौहानांना मुदतवाढ मिळते की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे लागलं होतं. पण या चर्चेवर अखेर पडदा पडून चौहानांची गच्छंती निश्चित झाली आहे. मैं भारतीय जनता पार्टी का एक सिपाही हूं. मुझे जो भी जिम्मेदारी जहां भी दी जाएगी मैं उसे अपनी पूरी हिम्मत और मेहनत और लगन से पूरा करने की कोशिश करूंगा. अगर मुझे कहा जाएगा कि इसमें एक्सटेंशन दी जाती है मैं उसे एक्सेप्ट करूंगा. नहीं कहा जाएगा तो कहीं और काम करूंगा. भारतीय जनता पार्टी की एक आइडियोलॉजी मेरी अपनी आइडियोलॉजी है और मैं उसमें जुड़ के हमेशा काम करता रहूंगा.